कधी तुझ्या स्वप्नांना मी माझ्यातच शोधतोय, कधी घेशील मिठीत मला याचे मी वाट पाहतोय. सौंदर्यवती रंजना आणि साधापोळा राजा गोसावी यांच्यावर चित्रित चाललेलं हे गीत मनाच्या कोपीत जपून ठेवावे असं हे गीत आहे. अगदी वेगळ्या धाटणीचं वेगळ्या बाजचं हे गाणं राम कदम यांनी संगीतबद्ध केलं आहे. अगदी स्वप्नवत असं हे गीत आपल्यासमोर घेऊन येत आहेत राजेशजी आणि पूजाजी. हॅलो चेक. हॅलो काय समजलं काय उमजना काय समजलं काय उमजना यो सांग नबी पुन्हा उभी रेशमी दुकान खाली कशाला धुंदी आली. किरणांचा पिसारा फुलतोरा अंतराळिया झुलतो किरणांचा पिसारा फुलतोरा जीव अंतराळिया झुलतो कशाची जादू झाली काय समजना काय उंजला काय समजना काय उंजला यो चांद नदी पुन्हा उभी रेशमी दुकान झाली कशाला धुंदी कुज बुज कसली पाना खुदू हसली कुज बुज कसली पाना खुदू हसली लाडी गोडी बघून छेडा छेडी करून चंद लपडा हसतो गाणी. काही समजना काय उमजना हे काही समजना काय उमजना हो चांद नदी ही पुन्हा उभी रेशमी